मध्ये आपलं स्वागत करते। सुरुवातीला बातमी महाराष्ट्र सदना प्रकरणी आहे। महाराष्ट्र सदन पुतळे हटवल्या प्रकरणी महाराष्ट्र सदनाकडून आता खुलासा जारी करण्यात आलाय। वीर सावरकर जयंतीच्या कार्यक्रमाला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाकरता पुतळे 3 ते 4 फुटांवर डाव्या आणि उजव्या बाजूला हलवण्यात आल्याचं महाराष्ट्र सदनाकडून सांगण्यात आलेलं आहे। एखादा कार्यक्रम असेल तेव्हा हे पुतळे लॉबीमध्ये एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेहमीच हलवले जातात असंही खुलाशात सांगण्यात आलेलं आहे। छायाचित्रांमध्ये दाखवल्याप्रकरणी पुतळ्यांचा कोणताही अवमान करण्यात आला नसल्याचं महाराष्ट्र सदनचं म्हणणं आहे। लॉबीमध्ये अशा प्रकारची व्यवस्था नेहमीच करण्यात येते। महान व्यक्तींच्या पुतळ्यांचा कोणत्याही प्रकारे अवमान होणार नाही आणि त्यांचा सन्मान राखलाच जाईल असं देखील सदनाकडून स्पष्ट करण्यात येत आहे। अधिक माहिती घेतोय आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांच्याकडून। ज्योत्स्ना, काय अपडेट? आपल्या सर्वांना माहिती आहे की काल स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती जी आहे ती मोठ्या उत्साहात केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो यांनी मोठ्या उत्साहात साजरा केली आणि पहिल्यांदा महाराष्ट्र सदनमध्ये दिल्लीमध्ये असलेल्या महाराष्ट्र सदनमध्ये सावरकरांची जयंती साजरी करण्यात आली। पण मात्र ही जयंती साजरी करत असताना महाराष्ट्र सदनमध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांचे जे पुतळे आहेत जे पायऱ्यांच्या जवळ असलेले पुतळे ते हटवण्यात आले असा आरोप जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार, सुप्रिया सुळे, रुपाली टाकणकर आणि छगन भुजबळ यांनी तर आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन केला आणि फोटोमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की त्या ठिकाणी सावरकरांचा फोटो दिसतोय, तिथे पुष्पहार केलेला दिसतोय, त्यांचा सन्मान केला दिसतोय। मात्र सावित्रीबाई फुले आणि अहिल्यादेवी होळकर यांचे पुतळे मात्र बाजूला म्हणजे त्या फोटोमध्ये दिसतच नाहीये। मात्र असा प्रश्न उपस्थित केले असता मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की याचा खुलासा जे अधिकारी आहेत तेच करतील आणि अधिकाऱ्यांनी जो खुलासा केलाय त्यांनी सांगितलं की दरवेळेस महाराष्ट्र सदनमध्ये असे काही शासकीय कार्यक्रम असतात त्यावेळेस असे पुतळे जे आहेत मग सावित्रीबाईचा पुतळा असो किंवा अहिल्यादेवींचा पुतळा असतो असे हटवले जातात आणि ते हटवले नव्हते, 3 ते 4 फूट पुतळे जे आहेत ते बाजूला केले होते। मात्र पुन्हा एकदा आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते जे आहेत ते सवाल उपस्थित करत आहेत की जर एखाद्या महान व्यक्तीचा जर तुम्ही सन्मान करत असाल तर त्यासाठी दुसरे 2 पुतळे हटवण्याची गरजच काय। मात्र महाराष्ट्र सदनकडनं ह्याचा खुलासा आलेला आहे की 3 ते 4 फूट पुतळे बाजूला करण्यात आले होते, हटवले नव्हते। मात्र मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या सर्वांचाच आणि देशातल्या सर्वांचाच सन्मान जो आहे तो केला जातो, अशा प्रकारचं कोणतंही कृत्य घडलं नसेल आणि जर घडलं असेल तर त्या संदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत। मात्र हा एक कॉन्ट्रोवर्सी, एक विवादाचा विषय जो आहे तो समोर आलेला आहे। कारण आपल्याला माहिती आहे की सावित्रीबाई फुले आणि अहिल्यादेवी होळकर या महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशामध्ये ज्यांनी नाव गाजवलं, शिक्षणाची क्रांतिज्योत ज्यांनी रोवली, त्यांचा पुतळा असं बाजूला करणं किंवा अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा असं बाजूला करणं कितपत योग्य आहे असाच सवाल आता राष्ट्रवादी विचारत आहे। ज्योत्स्ना, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती करता। कार्यक्रमांकरता नेहमीच पुतळे हलवले जातात असं स्पष्टीकरण आता महाराष्ट्र सदनाकडून देण्यात येत आहे। पुतळे हटवल्याप्रकरणी सदनाचा सुद्धा आता खुलासा आहे। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।